राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं vaibhavabhalegraphicsच्या एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये। तर मित्रांनो, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राइब केलं नसेल तर लगेच करा आणि बेल आयकॉनला ऑल वर सेट करून टाका। नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या भावाच्या यूट्यूब चॅनल vaibhavabhalegraphics मध्ये। तर मित्रांनो, आज आपण फॉलोअर्स प्लस सबस्क्रायबर थँकिंग व्हिडिओ एडिटिंग करणार आहे। मित्रांनो, आजचा व्हिडिओ फुल कडक झाला आहे, त्यामुळे तुम्ही तो पूर्ण बघायचा आहे आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक आणि कमेंट करायचे आहे। मित्रांनो, या व्हिडिओसाठी लागणारे सर्व मटेरियल आपण आपल्या वेबसाईट www.vaibhavabhalegraphics.in वर देत असतो। मित्रांनो, हे मटेरियल पूर्णपणे फ्री आहे। झिप फाईलला आपण कुठल्याही प्रकारचा पासवर्ड देत नाही, त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राइब करायचे आणि बेल आयकॉनला ऑल वर सेट करून टाकायचे। चला तर मित्रांनो, आपण जरा वेळ न घालवता आपल्या व्हिडिओ एडिटिंगला सुरुवात करूया। त्यापूर्वी तुम्ही आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनला यायचे आणि आपण दिलेला बिटमार्क तसेच शेकीबेक प्रीसेट आपल्या अलाइट मोशन ॲप मध्ये इम्पोर्ट करून घ्यायचे। तर मित्रांनो, तुम्ही स्टेटस प्रीव्ह्यू मध्ये बघितलंच असेल, अशा प्रकारचे स्टेटस व्हिडिओ बनवण्यासाठी तुम्हाला अलाइट मोशन ॲपची गरज लागणार आहे। मित्रांनो, त्या ॲपची डाउनलोड लिंक आपल्या टेलिग्राम चॅनलवर मिळून जाईल। तिथून तुम्ही ती ॲप डाउनलोड करून घ्यायची। त्यानंतर मित्रांनो, आपण दिलेला प्रीसेट या ठिकाणी ओपन करून घ्यायचा आहे। मित्रांनो, बघू शकता आपण या ठिकाणी सर्व प्रीसेट सेट करून ठेवलेला आहे। त्यानंतर मित्रांनो, सुरुवातीला यायचं आहे आणि मित्रांनो, आता तुम्हाला या ठिकाणी यूट्यूबसाठी व्हिडिओ बनवायचा असेल तर यूट्यूबचा स्क्रीनशॉट किंवा इंस्टाग्रामसाठी बनवायचा असेल तर इंस्टाग्रामचा स्क्रीनशॉट या ठिकाणी ॲड करायचा आहे। त्यासाठी मित्रांनो, खालील्या प्लस आयकॉनवर क्लिक करायचे, इमेजन व्हिडिओमध्ये जायचे, व्ह्यूवर क्लिक करायचे आणि आपला तो फोटो ॲड करण्यासाठी त्या फोटो क्लिक करायचे आणि खालील्या प्लस आयकॉनवर क्लिक करायचे। अशा प्रकारे मित्रांनो, बघू शकता आपला तो 1K सबस्क्रायबरचा स्क्रीनशॉट या ठिकाणी ॲड झालेला आहे। त्यानंतर मित्रांनो, पुढच्या बिटमार्कवर यायचे आणि पहिल्या ऑप्शनवर क्लिक करून या बिटमार्कपर्यंत या फोटोची लांबी लांबून घ्यायची। त्यानंतर मित्रांनो, बॅक येऊन जायचे आणि मित्रांनो, आता या फोटोच्या बाजूला क्लिक करून ठेवायचे आणि या फोटोला सर्व PNGच्या खाली खेचून घ्यायचे। त्यानंतर मित्रांनो, पुन्हा त्या फोटोवर क्लिक करायचे, ब्लेंडिंग आणि ऑपेसिटी ऑप्शनवर क्लिक करायचे आणि याची ऑपेसिटी या ठिकाणी कमी करून घ्यायची। अशा प्रकारे मित्रांनो 20च्या आसपास तुम्ही ठेवू शकता। त्यानंतर मित्रांनो, बॅक येऊन जायचे आणि मित्रांनो, आता आपल्याला या ठिकाणी या PNG सेट करून घ्यायचे आहेत। त्यासाठी मित्रांनो, पहिल्या PNGवर क्लिक करायचे, एडिट टेक्स्टमध्ये जायचे आणि मित्रांनो, तुमच्या या ठिकाणी जेवढे फॉलोअर्स किंवा सबस्क्रायबर झालेले आहेत तेवढे या ठिकाणी टाकून घ्यायचे। चला तर मित्रांनो, मी या ठिकाणी 1000 सबस्क्रायबर फॉलोअर्स या ठिकाणी टाकून घेतो। अशा प्रकारे मित्रांनो, बघू शकता आपण या ठिकाणी 1000 टाकून घेतलेला आहे। त्यानंतर मित्रांनो, वरतील्या बरोबरच्या चिन्हावर क्लिक करायचे। अशा प्रकारे मित्रांनो, बघू शकता आपले या ठिकाणी 1000 सेट झालेले आहे। त्यानंतर मित्रांनो, बॅक येऊन जायचे आणि मित्रांनो, आता पुन्हा या ठिकाणी खालच्या PNGवर क्लिक करायचे, पुन्हा एडिट टेक्स्टमध्ये जायचे आणि याही ठिकाणी 1000 करून घ्यायचे। अशा प्रकारे मित्रांनो, बघू शकता आपण या ठिकाणी 1000 टाकून घेतलेला आहे। त्यानंतर मित्रांनो, पुन्हा या ठिकाणी वरतील्या बरोबरच्या चिन्हावर क्लिक करायचे। अशा प्रकारे मित्रांनो, बघू शकता आपल्या या ठिकाणी 1K फॉलोअर्स या ठिकाणी सेट झालेले आहे। त्यानंतर मित्रांनो, पुन्हा सुरुवातीला येऊन जायचे आणि मित्रांनो, आता या ठिकाणी तुम्हाला तुमच्या पेजचं किंवा तुमच्या चॅनलचं नाव या ठिकाणी चेंज करून घ्यायचे। त्यासाठी मित्रांनो, तो तिसऱ्या PNGवर क्लिक करायचे, पुन्हा एडिट टेक्स्टमध्ये जायचे आणि या ठिकाणी मित्रांनो, तुमच्या इंस्टाग्राम पेज किंवा यूट्यूब चॅनलचं नाव टाकून घ्यायचं आहे। चला तर मित्रांनो, मी या ठिकाणी नाव टाकून घेतो। त्यानंतर मित्रांनो, वरतील्या बरोबरच्या चिन्हावर क्लिक करायचं आहे। अशा प्रकारे मित्रांनो, बघू शकता आपले 1000 फॉलोअर्स आणि नाव सेट झालेलं आहे। अशा प्रकारे त्यानंतर